शिवगर्जना पथक जे आहे तर म्हणजे म्हणजे पाहिले मी की एकदम छोट्या मुलापासून तर ज्येष्ठ हो, नागरिकापर्यंत म्हणजे सगळी टीम आहे हो, तुमच्याकडे आणि ते उत्साहपणे वाजवत हो, असतात. तर तुम्ही कुटुंब बांधून ठेवण्याचं काम किंवा ही जे काही लहानांपासून थोरांपर्यंत हो. ही संघटना कसं काय तुम्ही मॅनेज करता? कसं चालवता सगळं हे? ते आता पूर्वी तर आम्ही वादन करायला म्हणूनच जायचो. त्याच्यानंतर काळानुसार आमच्यावर जबाबदाऱ्या पडत गेल्या. आम्ही बघत गेलो. तर ती लहान मुलं जी आहेत, ते आता बऱ्याच पथकांमध्ये एक वयोगट ठरवला गेलाय, की 18 वयाच्या पुढेच मुलं आमच्याकडे हवीत. हं, हं, हं. किंवा पण शिवगर्जना पथकात हे अशी मर्यादा कधीच नव्हत्या. आज पण माझ्याकडे 5 वर्षांच्या पुढचा मुलगा, मुलगी, 80 वर्षांचे आमचे कुलकर्णी, विलास कुलकर्णी काका बरं, आहेत. 80 वय त्यांचं. ते ढोल वाजवतात आणि प्रत्येक मिनिटाला त्यांच्या कामाला हजर असतात. बरोबर. आणि यांच्या मनामध्ये लहान मुलं आहेत. त्यांच्या मनात आजच आपण रुजवू शकतो, की आपली संस्कृती काय? बरोबर आहे, हे बरोबर. ढोल पण आपली संस्कृती आहे. गणपती बाप्पा जो सार्वजनिक एवढा मोठा जगाच्या पाठीवर म्हणजे महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा उत्सव गणेशोत्सव.